हॅलो फ्रेंड्स. तर आज आपण बघणार आहोत यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ कृषी अधिष्ठान शिक्षणक्रम AGR 201 मृदशास्त्राची मूलतत्वे आणि कार्यपद्धती पाठ्यपुस्तिका 1. त्यामध्ये घटक क्रमांक पहिला मृदांचं महत्त्व आणि मृदा घटक. पहिला प्रश्न, जमिनीचे मूळ स्थान, वर्गीकरण व वर्णन करणाऱ्या शास्त्रास काय म्हणतात? उत्तर, पेडॉलॉजी. दुसरा, जमिनीच्या भौतिक, रासायनिक व जैविक गुणधर्मांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रास काय म्हणतात? उत्तर, इडॅफोलॉजी. तिसरा, जमिनीच्या किती सेंटीमीटर जाडीच्या वरच्या थराला माती असे म्हणतात? उत्तर, 10 ते 20. चौथं, जमिनीतील कोणते सजीव जमीन भुसभुशीत करतात? उत्तर, गांडूळ. पाचवं, जमिनीच्या कणांमध्ये सर्वसाधारणपणे किती टक्के हवा आणि पाणी असते? उत्तर, 25%. 6. जमीन किती घटकांनी बनलेली असते? उत्तर, 4 घटकांनी. 7. जमिनीत कोणत्या घटकाचे प्रमाण सर्वात अधिक असते? उत्तर, खनिज पदार्थ. 8. पालापाचोळा पूर्ण कुजल्यानंतर तयार होणाऱ्या तपकिरी काळ्या रंगाच्या पदार्थाला काय म्हणतात? उत्तर, ह्युमस. 9. ह्युमसयुक्त जमिनीची पाणी धरून ठेवण्याची शक्ती ह्युमस नसलेल्या जमिनीपेक्षा कशी असते? उत्तर, जास्त असते. 10. जमिनीची सच्छिद्रता ही मातीच्या कणांच्या कोणत्या घटकांवर अवलंबून असते? उत्तर, मातीच्या कणांच्या आकारावर. 11. जमिनीतील हवेमध्ये कोणत्या वायूचे प्रमाण जमिनीवरील वायूपेक्षा जास्त असते? उत्तर, कार्बन डायऑक्साईड. 12. जमिनीचा सामू किती असताना जमिनीतील सजीव विशेष क्रियाशील असतात? उत्तर, 6.8 ते 8.2. घटक क्रमांक 2, खडक आणि खनिजे. त्यातील पहिला प्रश्न, पृथ्वीच्या अंतर्भागातून वर येणाऱ्या लावारसापासून तयार झालेले खडक कोणते? उत्तर, अग्निजन्य खडक. दुसरं, चुनखडीचा खडक हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक आहे? उत्तर, जलजन्य खडक. तिसरं, लॅटराइट खडकापासून तयार झालेली जमीन कोणत्या रंगाची असते? उत्तर, तांबडा. चौथं, खालीलपैकी जलजन्य खडकाचे उदाहरण कोणते आहे? उत्तर, चुनखडीचा खडक. 5. काळ्या रंगाची जमीन कोणत्या खडकापासून तयार झालेली आहे? उत्तर, बेसाल्ट. 6. उष्णतेमुळे लाईमस्टोनचे रूपांतर कोणत्या खडकात झालेले आहे? उत्तर, मार्बल. 7. मूळ खडकाचे रूपांतर होताना खनिजात कोणताही बदल होत नाही, त्यांना कोणती खनिजे म्हणतात? उत्तर, प्राथमिक खनिजे. 8. मृदा ही कोणत्या खनिजांपासून बनलेली आहे? उत्तर, दुय्यम. 9. चुनखडीचं प्रमाण जास्त असलेल्या जमीन सुधारण्यासाठी कोणत्या खनिजांचा वापर करतात? उत्तर, आयर्न, पायराइट. 10. काळ्या जमिनीतील कोणत्या मृदा खनिजांमुळे पाण्याचं शोषण अधिक होते? उत्तर, मोटोमोरिनोलाइट. 11. जमिनीला लाल रंग कोणत्या मृदा खनिजांमुळे येतो? उत्तर, किओलिनाइट. 12. निसर्गात आढळणाऱ्या एकजिन्सी, असेंद्रिय व निश्चित रासायनिक व स्पष्ट गुणधर्म असलेल्या भौतिक पदार्थास काय म्हणतात? उत्तर, खनिज. घटक क्रमांक 3, मृदा निर्मिती व जमिनीचा उबाछेद. त्यातील पहिला प्रश्न, कोणत्या कारकांमुळे खडकांचे लहान व मोठे तुकडे झाले तरी त्यांच्या अंतरंगात काहीच फरक पडत नाही? उत्तर, भौतिक. दुसरा, पुढीलपैकी कोणत्या कारकांमुळे खडकांचे तुकडे होताना त्यांच्या अंतरंगात बदल होतो? उत्तर, रासायनिक. तिसरा, खनिजांच्या पाण्याबरोबर होणाऱ्या रासायनिक संयोगास काय म्हणतात? उत्तर, सजोनन. चौथं, जमिनीचा पूर्ण उबाछेद होण्यास 200 वर्ष लागणे हा मृदा निर्मिती प्रक्रियेतील कोणत्या गोष्टीचा परिणाम आहे? उत्तर, हवामान. 5. सेंद्रिय पदार्थ कुजण्याच्या क्रियेस काय म्हणतात?
उत्तर ह्युमिफिकेशन. 6. जमिनीच्या वरच्या थरातून विविध घटक खालच्या थरात वाहून जाण्याच्या क्रियेला काय म्हणतात? उत्तर इल्युव्हिएशन. 7. जमिनीतील कोणत्या थरास इल्युव्हियल थर असे म्हणतात? उत्तर डी. 8. जमिनीच्या वरच्या थरातील घटक जेथे येऊन साठतात त्याला कोणता थर म्हणतात? उत्तर ॲल्युव्हियल. 9. जमिनीचे मुख्यतः किती स्तर आहेत? उत्तर हे सर्व. 10. जमिनीच्या अ व ब स्तराला संयुक्तरित्या काय म्हणतात? उत्तर सोलम. 11. मृदा निर्मिती प्रक्रियेत तापमान किती अंश सेल्सिअस वाढल्यास रासायनिक क्रियेचा वेग दुप्पट होतो? उत्तर 10 अंश सेल्सिअस. 12. जमिनीच्या कोणत्या थरास मूळ खडक असे म्हणतात? उत्तर क. घटक क्रमांक 4. मातीच्या कणांचे गुणधर्म आणि जमिनीची संरचना. त्यातील पहिला प्रश्न. जमिनीतील विविध कणांच्या मांडणीला काय म्हणतात? उत्तर जमिनीची संरचना. 2. बारीक वाळूंच्या कणांचा आकार किती मिलीमीटर असतो? उत्तर 0.02 ते 0.2. 3. 0.002 मिलीमीटरपेक्षा लहान आकारमानांच्या कणांना काय म्हणतात? उत्तर चिकणमाती. 4. पुढीलपैकी कोणत्या मातीच्या कणांना गाळ असेही म्हणतात? उत्तर बारीक वाळू. 5. भारी पोताच्या जमिनीत कोणत्या कणांचे प्रमाण जास्त असते? उत्तर चिकणमाती. 6. चिकणमातीमध्ये तिच्या वजनाच्या किती टक्के पाणी धरून ठेवले जाते? उत्तर 71 ते 80%. 7. मातीमध्ये कोणत्या कणांचे प्रमाण जास्त असल्यास जमीन हलकी व नापीक असते? उत्तर वाळू. 8. पुढीलपैकी कोणती जमीन तिच्या वजनाच्या केवळ 30% पाणी धरून ठेवू शकते? उत्तर वाळूसर. 9. जमिनीच्या वर्गीकरणाच्या त्रिकोणी पद्धतीमध्ये पुढीलपैकी कोणते कण नसतात? उत्तर वरीलपैकी एकही नाही. 10. जमिनीतील घन कण, पाणी व हवा यांच्या विशिष्ट मांडणीस काय म्हणतात? उत्तर जमिनीची संरचना. 11. जमिनीची आदर्श गडण ही कोणत्या प्रकारची आहे? उत्तर रवाळ. 12. रोपांच्या वाढीसाठी आवश्यक असलेल्या जमिनीच्या भौतिक स्थितीला काय म्हणतात? उत्तर जमिनीचे फूल. घटक क्रमांक 5. जमिनीतील सेंद्रिय पदार्थ, जमिनीचे भौतिक व रासायनिक गुणधर्म. यातील पहिला प्रश्न. पालापाचोळा कुजल्यानंतर कोणते गडद रंगाचे द्रव्य तयार होते? उत्तर ह्युमस. 2. सर्वसाधारण जमिनीतील कार्बन नायट्रोजन गुणोत्तर काय असावे? उत्तर 12:1. 3. ह्युमस हा पदार्थ रासायनिकदृष्ट्या कसा असतो? उत्तर चिकन आम्लासारखा. 4. सेंद्रिय पदार्थांच्या जमिनीच्या गुणधर्मावर कोणता परिणाम होतो? उत्तर नत्र स्थिरीकरण करणाऱ्या जीवाणूंची वाढ होते. 5. जमिनीतील सेंद्रिय कार्बनवरून सेंद्रिय पदार्थ कोणत्या सूत्राने काढतात? उत्तर सेंद्रिय कार्बन × 1.724. 6. उष्ण व दमट हवामानातील जमिनीचा रंग कोणता असतो? उत्तर तांबडा. 7. शीतकटिबंधातील कोरड्या जमिनींना कोणती रंगछटा प्राप्त होते? उत्तर पिवळसर बदाम. 8. चांगल्या घडणीच्या जमिनीत सच्छिद्रता पोकळीचे प्रमाण किती टक्के असते? उत्तर 40 ते 50%. 9. जमिनीत असणाऱ्या प्रत्यक्ष कणांच्या घनतेला जमिनीची कोणती घनता असे म्हणतात? उत्तर खरी घनता. 10. स्थूल मानाने मातीची घनता किती ग्रॅम घन सेंटीमीटर धरली जाते? उत्तर 2.0
65. 11. शेत जमिनीचा फूल व पोट टिकवण्यासाठी जमिनीचा सामू किती ठेवावा? उत्तर 6 ते 8. 12. सर्व पिकं चांगली वाढण्यासाठी जमिनीची विद्युत वाहकता किती डेसिबल मीटर असावी? उत्तर 2 पेक्षा कमी. तर धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.